तमिळनाडू सरकारनं 1 ऑक्टोबर पासून राज्यात एक कप सिरप बॅन केले आणि त्यानंतर राजस्थान सरकारनं स्टेट ड्रग कंट्रोलला सस्पेंड केले आणि त्यानंतर 3 ऑक्टोबरला केंद्र सरकारनं याबाबत ॲडवायझरी जारी करून 2 वर्षाखालील मुलांना कप सिरप देऊ नका असं सांगितलं। आता 4 ऑक्टोबरला मध्य प्रदेश सरकारनेही राज्यात कप सिरपवर बंदी घातली। आता हा आदेश देताना मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी दोषीवर कारवाई करण्याचा एक इशारा दिलेला आहे आणि देशभरात गेल्या आठवड्यापासून कप सिरपचा मुद्दा एक चांगला चर्चेत आलेला आहे। खोकला झाल्यानंतर सर्रास घेतल्या जाणाऱ्या कप सिरपवर अनेक राज्य बंदी घालतात। याचं सेवन करणं हानिकारक असल्यामुळे लहान मुलांचे मृत्यू सुद्धा होत आहेत आता असल्याचं बोललं जाते आणि यामुळे आता कप सिरप देशभरात बॅन होईल का असेही प्रश्न विचारले जातात। पण देशभरात कप सिरपवरून एवढा मोठा वाद का सुरू झाला, याला वेगवेगळ्या राज्यामध्ये बॅन का केले जाते आणि कप सिरपमुळे लहान मुलांचे मृत्यू होत असल्याचं का बोललं जाते, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे। मित्रांनो नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच। आता या सगळ्याला सुरुवात झाली मित्रांनो मध्य प्रदेशामधून। मध्य प्रदेशाच्या छिंदवाड्यात गेल्या महिन्यात 9 मुलांना ताप आला होता आणि डॉक्टरांनी काहींना कोल्ड ड्रिप सिरप आणि काहींना नेक्सा DS सिरप ही औषधं लिहून दिली होती आणि त्यानंतर अचानक मुलांची तब्येत बिघडली। आता त्यांची किडनी निकामी झाली आणि एकामागोमाग एक मुलं हे मृत पावली। आता या भागात अशी 1420 मुलं आहेत ज्यांना सर्दी, ताप आणि फ्लूची लागण झालेली आहे। आता या घटनेने छिंदवाडा आणि आजूबाजूला परिसर हादरून गेलेला आहे। मुलांना दिलेल्या या कप सिरपमुळे त्यांची किडनी निकामी झाली असं बोललं गेलं आणि या कप सिरपमध्ये डायलिथिन ग्लायकोल या केमिकलचा समावेश असल्याचा संशय होता आणि यानंतर छिंदवाड्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कोल्ड ड्रिप आणि नेक्सा DS या कप सिरपच्या विक्रीवर बंदी घातली। आता मित्रांनो या दरम्यान अशा प्रकारची प्रकरणं राजस्थानवर समोर आलेली आहेत। आता त्यानंतर राजस्थानच्या सिकर इथं एक आणि भरतपूरमध्ये एका मुलाचा मृत्यू झाला आणि या दोन्ही मुलांनी कप सिरप पिल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं बोलणं गेलेलं आहे। आता मित्रांनो यामुळे आणखीनच एक खळबळ उडाली आहे। या घटकामध्ये एक सेम पॅटर्न दिसत होता। खोकला आणि सर्दीसाठी लहान मुलाला दिल्या जाणाऱ्या कप सिरपमुळे त्यांचं आरोग्य बिघडलं आणि त्यांच्या किडन्या निकामी झाल्या। हे कप सिरप तमिळनाडूच्या कांचीपुरम इथल्या फॅक्टरीत बनवलं जात होतं। आता या घटना उघडकीस आल्यानंतर मध्य प्रदेश सरकारनं तमिळनाडू सरकारचा याचा तपास करण्याची विनंती केली। आता तमिळनाडू सरकारच्या तपासात काय समोर आलं ते पाहू। मित्रांनो तमिळनाडू सरकारच्या ड्रग कंट्रोल डिपार्टमेंटचे डेप्युटी डायरेक्टर एस गुरुभारती यांनी ड्रग डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं एक शोध पथक स्थापन केलं आणि या अधिकाऱ्यांनी 1 आणि 2 ऑक्टोबरला कप सिरप बनवणाऱ्या श्रीसन कंपनीच्या कांचीपुरम इथल्या कारखान्यात भेट देऊन त्यांची तपासणी केली। आता या तपासणीत मित्रांनो पथकाला अनेक नियमांचं उल्लंघन झाल्याचं आढळून आलं आणि तपासणीत समोर आलं की कोल्ड ड्रिप कप सिरप मध्ये 48.6% डायइथिलीन ग्लायकोल या विषारी केमिकलची भेसळ होती आणि त्यानंतर तमिळनाडू सरकारनं आपल्या अधिकृत निवेदनात म्हटलं आहे की मुलांच्या मृत्यूचं कारणीभूत असल्याचं संशय असलेल्या कोल्ड ड्रिप कप सिरपची बॅच क्रमांक SR13 मध्ये दूषित केमिकल होती। आता या तमिळनाडू ड्रग डिपार्टमेंटच्या बॅचने सॅम्पल तपासणीसाठी पाठवले होते। याचा रिपोर्ट 24 तासाच्या आत मिळाला आणि त्यानंतर तपासणीत दिसून आलं की या कप सिरपमध्ये नॉन फार्माकोपिया ग्रेड प्रोपिलीन ग्लायकॉल वापरलं होतं। आता या डायलिथिन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉलची भेसळ हे दोन्ही विषारी केमिकल आहेत ज्यामुळे किडनीला नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळे मित्रांनो तमिळनाडूच्या ड्रग डिपार्टमेंटने ही रिपोर्ट जारी केला आणि सरकारने यावर लगेचच ऍक्शन घेतली आणि त्यानंतर तमिळनाडू सरकार पूर्ण राज्यात कोल्ड ड्रिप सिरपच्या विक्रीवर तात्काळ बंदी घातली आणि सर्व ड्रग इन्स्पेक्टरना ठोक आणि किरकोळ दुकानावरचा सिरपचा साठा हे गोठवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानंतर तसंच ओडिशा आणि पुडुचेरीतल्या अधिकाऱ्यांनाही अलर्ट करण्यात आलेला आहे। आता मित्रांनो त्यानंतर सरकारने कप सिरप बनवणाऱ्या कंपनीला प्रोडक्शन थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि मॅन्युफॅक्चरिंग लायसन्स कॅन्सल करण्याचेही एक आदेश दिलेले आहेत। आता त्यानुसार त्यांना अशा नोटीस पाठवलेल्या आहेत आणि अधिकाऱ्यांना सांगितलं की कंपनी राजस्थान, मध्य प्रदेश आणि पुडुचेरी इथं कप सिरपचा सप्लाय करते आणि यानंतर राजस्थान सरकारनं शुक्रवारी 3 ऑक्टोबरला एक मोठा निर्णय घेतला आणि त्यानंतर मित्रांनो सरकारनं राज्याच्या ड्रग कंट्रोलला सस्पेंड केलं।
याशिवाय जयपूरच्या केसेस फार्मा कडून औषधांच्या वितरणाची बंदी घातली आणि त्यानंतर राजस्थान सरकारनं शनिवारपासून राज्यभर घरोघर जाऊन सर्वेक्षण मोहीम सुरू करण्याचा एक मोठा निर्णय घेतला। आता आरोग्य विभागाने इशारा दिलाय की भविष्यात प्रोटोकॉलचं पालन न करता औषधं लिहून दिल्यास किंवा ते डिस्ट्रीब्यूट केल्यास संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जाईल आणि या राजस्थान सरकारच्या लॅब टेस्टिंग मध्ये वादग्रस्त सिरपचे सॅम्पल्स निर्धारित स्टँडर्डनुसार असल्याचं आढळून आलं। आता मित्रांनो, आरोग्य मंत्री गजेंद्र सिंग म्हणाले की औषधात अनियमितता आढळलेली नाही, पण अजूनही चौकशी सुरूच राहणार आहे। त्यानंतर शुक्रवारी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने एक ॲडवायझरी जारी करून लहान मुलांसाठी कफ सिरपचा वापर मर्यादित ठेवावा अशा सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानंतर आरोग्य मंत्रालयाच्या ॲडवायझरी सांगण्यात आली की खोकला आणि सर्दीची औषधं 2 वर्षाच्या कमी वयाच्या मुलांना देऊ नयेत। ही औषधं 5 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी योग्य नाहीयेत असं त्या एक आरोग्य मंत्रालयाची जी ॲडवायझरी होती त्याच्यामध्ये एक नमूद केलेलं आहे। आता मित्रांनो, मुलांना औषध देण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या, शिवाय लहान मुलांना सिरप देण्याऐवजी इतर औषधांचा उपाय सुचवावा असं आरोग्य मंत्रालयाने आपल्या ॲडवायझरीमध्ये सांगितलेलं आहे। त्यानंतर तमिळनाडू आणि राजस्थान सरकारने ऍक्शन घेतल्यानंतर 4 ऑक्टोबरला मध्य प्रदेश सरकारनेही कोल्ड ड्रिप सिरपवर तात्काळ बंदी घातली आणि त्यानंतर मुख्यमंत्री मोहन यादव यांनी इशारा देत ही बंदी घातलेली आहे। दोषींना कोणत्याही किमतीत सोडलं जाणार नाही असंही ते म्हणालेले आहेत। दोषीवर कठोर कारवाई होईल असं त्यांनी एका पत्रामध्ये सांगितलेलं आहे। त्यानंतर मित्रांनो, मध्य प्रदेश या कंपनीच्या सर्व प्रोडक्ट्सवर बंदी घालण्यात आलेली आहे आणि तमिळनाडू सरकारच्या रिपोर्टच्या आधारे ही ऍक्शन घेतली असल्याचं मध्य प्रदेश सरकारनं म्हटले। इकडे महाराष्ट्रातही या घटनेचे पडसाद पाहायला मिळत आहेत। ठाणे आणि पालघर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत 147 कोटी रुपयांचं अंमली पदार्थ आणि ड्रग नष्ट केले आहेत। आता यामध्ये 26,935 लिटर कोडीन आधारित कफ सिरपचा समावेश होता। ही कारवाई महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या परवानगीने करण्यात आलेली आहे। आता मित्रांनो, या सगळ्या घटनांमुळे आता लहान मुलांना देण्यात येणाऱ्या कफ सिरपच्या सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत। आता मित्रांनो, डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार कोणत्याही लहान मुलाला वैद्यकीय सल्ल्याशिवाय कफ सिरप दिलं जाऊ नये आणि अनेक पालक डॉक्टरांचा सल्ला न घेता परस्पर बाजारातून कफ सिरप विकत घेतात आणि आपल्या मुलाला देतात। हे पूर्णपणे चुकीचं आहे। त्यामुळे मुलांची तब्येत बिघडू शकते। आता मित्रांनो, डॉक्टरांच्या देखरेखीखाली मुलांना कफ सिरप सारखी औषधं दिली जावी असं डॉक्टरांनी सांगितले। सध्या तरी देशभरात कफ सिरपचा मुद्दा चांगला चर्चेत आलेला आहे। त्यानंतर मध्य प्रदेश आणि राजस्थान मधल्या घटनेनंतर 3 राज्यांमध्ये यावर बंदी घालण्यात आली आहे। केंद्र सरकारनेही याबाबत ॲडवायझरी जारी करून खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्यात। प्रकरण गंभीर लक्षात घेऊन देशभरातल्या 19 औषध मॅन्युफॅक्चरिंग साइट्सवर तपासणी सुरू करण्यात आलेली आहे। सोबतच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी, ICMR आणि NRRI, CDSCO आणि यस नागपूर इथली तज्ज्ञांनी टीम छिंदवाडा आणि आसपासच्या भागात होत असलेल्या मुलांच्या मृत्यूचं कारण शोधण्यासाठी तपास करतायत। आता या तपासात काय समोर येतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल आणि या सगळ्या बाबतीत काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी लोकमंच या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। भेटूया नेक्स्ट व्हिडिओ।